नमस्कार, मराठी किचन एक्सपर्टमध्ये आज आपण ब्रेडचा हलवा बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: ब्रेड, तूप, दूध, वेलची पूड, साखर, बदाम, काजू। आपण प्रथम ब्रेड घेऊ, बारीक कुस्करून घेऊ। मी येथे 5 ब्रेड घेतलेले आहे। प्रथम आपण 3 चमचे गावरान तूप घेतलेला आहे। एक वाटी दूध टाकलेले मी। अर्धी वाटी साखर, आपण कुस्करलेले ब्रेड टाकू याच्यात। वेलची पूड टाकू। काजू बदाम टाकू याच्यात। आपल्या हलव्याला चांगलं तेल तूप सुटलेलं आहे। आपला हलवा तयार झालेला आहे खाण्यासाठी। आपण हे सर्विंग डिश मध्ये काढून घेऊ आता। अशा प्रकारे ब्रेडचा हलवा तयार झालेला आहे। तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। धन्यवाद।